अत्यंत प्रभावी श्री मल्हारी नमन अष्टक। श्री गणेशाय नमः। ओम श्री मार्तंड भैरवाय नमः। येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट। जय जय मल्हारी जय मार्तंड भैरव, तुझ्या चरणी माझे हे साष्टांग वंदन। जेजुरी गडाचा तूच राजा खंडेराया, तुझ्या भक्तीत रंगे ही अवघी काया। सदानंदाचा येळकोट गर्जना ही भारी, तुझ्या नावाने दुमदुमते ही जेजुरी सारी। पिवळा भंडारा कपाळी शोभतो, तुझा जयघोष ऐकुनी कालही थांबतो। अष्टक गातो तुझे करुनिया नमन, शुद्ध कर देवा माझे हे तन मन। मणी आणि मल्ल दैत्यांनी माजवला हाहाकार, तेव्हा तूच घेतलास महादेवा अवतार। मार्तंड भैरव होऊनी घोड्यावर झालास स्वार, दैत्यांचा करण्या तूच भयंकर संहार। मनी दैत्याचा वध करुनी दिले त्याला वरदान, तुझ्या पायरीशी मिळाले त्याला कायमचे स्थान। मल्ल दैत्याने मागितले मरताना हेच दान, तुझे नाव जोडले मल्हारी म्हणून महान। सप्त ऋषींचे रक्षण तूच केले राया, संकटात भक्तांवर तुझीच असे छाया। म्हाळसा मातेशी तुझा विवाह झाला साचा, मोहिनी अवतारती साक्षात विष्णूचा। बानाईच्या प्रेमापोटी तू झालास धनगर, भक्तांसाठी रूप घेई तूच नटवर। मेंढ्या राखत बानाईला आणले जेजुरीस, दोन राण्यांचा पती तू शोभतोस गडास। वाघ्या मुरळीचा तूच आहेस धनी, तुझ्या सेवेत रंगते त्यांची वाणी आणि गाणी। भंडारा उधळत भक्तांनी केला तुझा गजर, सोन्याची जेजुरी झाली तुझ्या कृपेची नजर। लंगर तोडण्याची तुझी अगाध ही लीला, तुझ्या भक्तीने भारावला हा भक्तांचा मेळा। पंचलिंग रूप तुझे कडे पठारावर, तिथेच वसले आहे तुझे मूळ घर। नवलख पायरीचा हा जेजुरीचा गड, चढताना भक्तांना वाटेन काही जड। चंपा षष्टीचा उत्सव मोठा तुझा सण, वांग्याचे भरीत रोट नैवेद्याचे धन। खंडेराया तुझी लीला आहे अपरंपार, तुझ्या चरणीच आहे आमचा हा संसार। आता गातो तुझी नामावली पवित्र, जिने उजळून निघेल आमचे चरित्र। मार्तंड भैरव मल्हारी तू महान, तुझ्या नावानेच मिळते जगाला ज्ञान। खंडेराय खंडोबा रवळनाथ नाव, तुझ्या चरणी आहे भक्तांचा खरा ठाव। मैलार लिंग मैलार सदानंद तूच, भक्तांच्या हृदयात वसत आहेस तूच। येळकोटी मल्हारी म्हाळसा कांत, तुझी भक्ती आहे अत्यंत ज्वलंत। बानाई नाथ धनगर सखा वाघ्या तारक, विश्वाचा तूच एकमेव उद्धारक। अश्व आरूढ खड्गधारी डमरू वादक, तूच आहेस सर्व पापांचा नाशक। सुवर्ण वर्ण भंडारा प्रिय हळदी अंग, तुझ्या भक्तीत झाला हा जीवदंग। मणी मल्ल मर्दन दैत्य संहार करता, तूच आमचा एकमेव पालन हरता। त्रिनेत्र रुद्रावतार शिवस्वरूप, तुला पाहता हरपते तहान भूक। कडे पठार वासी जेजुरी अधिपती, तुझ्या चरणीच मिळे आम्हा उत्तम गती। पालखी विहारीन लंगर भंजक, तूच आहेस खऱ्या ज्ञानाचा रंजक। भक्त उद्धारक शूरवीर रणधीर, संकटात तूच भक्तांचा खंबीर तीर। भक्त प्रतिपालक अनाथनाथ दयाळू, तूच आहेस अतिशय कृपाळू। ज्ञानप्रकाशक मोहनाशक पापहारी, तुझी स्तुती गाते ही दुनिया सारी। सत्यरक्षक धर्मपालक अजेय शूर, तुझ्या कृपेने होतो पापांचा चक्काचूर। नीळकंठ पशुपती उमानाथ रूप, तुझे चरित्र आहे अत्यंत अनूप। कालरूप महाकाळ भैरवनाथ राया, अनाथ आणि दीनांवर तुझी अगाध माया। अभयदाता मुक्तिदाता वरदमूर्ती, अवघ्या जगात गाजे तुझी कीर्ती। सर्व व्यापक सर्वज्ञानी अंतर्यामी,
तुझ्या विना कोण आता आम्हा तारील स्वामी. पुण्यप्रद पापनाशक कल्याणकारी तुझी भक्ती आहे सर्व जगात उत्तम. रोगनाशक दारिद्र्यहारक संकटमोचन तुझे नाम घेता उजळते लोचन. सत्यप्रिय ज्ञानसूर्य शांतचित्त तूच आमचे सर्वस्व अनवित्त. सर्व साक्षी कालरूप माया अतीत तुझे चरित्र आहे अत्यंत पुनीत. अशी ही नामावली आहे अतिपावन. हिच्या जपाने श्रवणाने आणि पठनाने होते शुद्ध हे जीवन. हे खंडेराया आता कर माझे रक्षण. तुझ्याशिवाय नाही माझे कोणी आप्तजन. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दाही दिशा तूच आहेस देवा आमची अभेद्य आशा. डोके डोळे कान नाक आणि मान सर्व अवयवांचे तूच रक्षण कर. हृदय हात पाय आणि पाठ तुझ्या कृपेनेच चालते ही वाट. नजर दोष करणी जादू टोणा सर्व मल्हारी मोडतो पाप्यांचा तो गर्व. भूत प्रेत डाकिनी पिशाच्यांचा खेळ तुझ्या नावाने सुटतो संकटांचा मेळ. शत्रूचे वार तूच परतावून लाव. भक्तांच्या हाकेला तू सत्वर पाव. व्यवसायात यश नोकरीत प्रगती दे. घरात सुख शांतीचा वास राहू दे. कर्जमुक्ती कर आणि आरोग्य दे उत्तम. तुझा आशीर्वाद हेच आमचे सर्वोत्तम जीवन. विद्या आणि बुद्धी देई आम्हा भरपूर. अज्ञानाचा अंधार कर आता दूर. घरातील कटकटी आणि वाद मिटव. प्रेमाचे बीज कुटुंबात तू रुजव. लग्न कार्यात येऊ नको देऊ विघ्न. तुझ्या कृपेने सुखी होवो जीवन. संतानाची प्राप्ती तूच करविशी. वांज स्त्रीची ओटी तूच भरविशी. शेती भातीत होऊ दे भरभराट. भक्तांसाठी उघड प्रगतीची वाट. तूच आमची ढाल तूच आमची तलवार. तुझ्याच भरोशावर हा माझा संसार आणि जीवन. हे मल्हारी नमन अष्टक आहे महान. याचे पठन आणि श्रवण करता मिळते मोठे ज्ञान. भक्तीने जे कोणी हे अष्टक ऐकतील ते नक्कीच सुखाच्या सागरात न्हातील. रविवारच्या दिवशी करा याचा पाठ अथवा श्रवण. खंडेराय उघडतील प्रगतीची वाट. चंपाषष्ठीला अथवा रविवारी जो नित्य ऐके हे स्तोत्र त्याचे आयुष्य होईल अतिपवित्र. घरातून बाहेर पडताना जो हे ऐकून जाईल त्याला प्रत्येक कामात यश नक्कीच येईल. आम्ही अज्ञानी बालक तुझीच खंडेराया. अपराध आमचा पोटात तू घ्यावा. येळकोट येळकोट जय मल्हार गर्जना ही प्रभावी. ऐकून पळून जाते दुःख महामारी. पिवळा भंडारा आणि खोबऱ्याचा प्रसाद तुझ्या भक्तीचा घुमू दे निनाद. तूच आमचा श्वास तूच आमचा ध्यास. जेजुरी गडावर खंडेराया तुझा नित्य निवास. हे खंडेरायांचे झाले नमन अष्टक पूर्ण. खंडेरायाच्या चरणी केले हे अर्पण. श्री मल्हारी खंडेराय देवतार्पणमस्तु. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.